संसारिका फूड चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण बघणार आहोत भाजक्या पोह्यांचा चिवडा कसा तयार करायचा। खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि एक युनिक साहित्य आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत। तर हे आहेत भाजके पोहे। इथे मी अर्धा किलो घेतले आहेत। ते स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे चाळून घ्यायचे आणि एक दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे। त्याने चिवडा हा खमंग होतो आणि कुरकुरीत होतो। आता आपण कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकून घेऊया आणि त्यामध्ये हे पोहे खमंग असे भाजून घ्यायचे आहे। तेलावर परतल्याने हा चिवडा खूप खमंग होतो, म्हणून नक्की ट्राय करा। आपण उन्हामध्ये वाळवल्यामुळे हे कुरकुरीत होतात, पण तेलावर परतल्याने अजून जास्त चिवडा आपला खमंग होतो। म्हणून थोड्याशा तेलावर आपण हे परतवून घेणार आहोत। तर परतवून घेताना इथं 2 साहित्याचा वापर करा, जेणेकरून पोहे हे कढईच्या बाहेर पडणार नाहीत। तर अशा पद्धतीने हे छान मिक्स करायचं आणि गॅस कमीच ठेवायचा, कारण हे खूप लवकर जळतात। आणि 3 ते 4 मिनिटे आपण हे भाजून घेणार आहोत। 3 ते 4 मिनिटांनंतर हे आपण लगेचच काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण सर्व पोहे हे भाजून घेणार आहोत। आता आपण मसाला कसा तयार करायचा ते बघूया। तर इथे मी 1 चमचा जिरे घेतले आहे, 1 चमचा बडीशेप, अर्धा ते पाऊण चमचा आपल्याला हळद वापरायची आहे, चवीनुसार लाल तिखट म्हणजे 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घेणार आहे, 2 चमचे धणे, थोडासा हिंग आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट। त्याने कलर खूप छान येईल, म्हणून बेडगी मिरचीचं तिखट वापरलं आहे। हे मिक्सरला फिरून घ्या आणि फिरवल्यानंतर आपला मसाला छान रेडी होईल। तुम्ही बघू शकता या पद्धतीचा जर तुम्ही मसाला वापरला तर बाहेरून मसाला आणायची काही गरज नाही आहे। तर इथे आपण एक एक साहित्य सुरुवातीला तळून घेणार आहोत। त्यासाठी अर्धी वाटी तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत खोबऱ्याचे काप। तर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याची वाटी वापरली आहे। छान पातळ काप करून घ्यायचे, म्हणजे वाटी आहे ती फ्रीजमध्ये ठेवायची थोडा वेळ आणि बाहेर काढायची आणि छान काप तयार होतात। हे सतत मिक्स करत राहायचं, जेणेकरून त्याचा कलर एकसारखा येतो आणि हलकं ब्राऊन झाल्यानंतर ते काढून घेऊया। खूप जाळायचं नाही, नाहीतर त्याचा कडवट वास लागतो। म्हणून थोडेसे ब्राऊन झाल्यानंतर लगेचच काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धी वाटी शेंगदाणे। या सर्व साहित्यांचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता। इथे आपण अर्धा किलो पोहे वापरले आहेत, त्यासाठीचं हे प्रमाण आहे। तर हे सुद्धा आपण छान परतून घ्यायचे आहे आणि हे आपण काढून घेणार आहोत। शेंगदाणे परतल्यानंतर ते आपण काढून घ्यायचे आणि ते पोह्यांवर लगेचच टाकून घ्यायचे आहे। त्यानंतर पाववाटी आपण इथे डाळवा वापरला आहे, म्हणजे फुटाण्याची डाळ वापरली आहे। हे सुद्धा खूप लवकर परतलं जातं, फारसा वेळ लागत नाही, म्हणून हे कमी गॅसवरच आपल्याला 1 ते 1.5 मिनिटे परतून घ्यायचं आणि लगेचच काढून घ्यायचं। त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदे पोहे, ते सुद्धा आपण त्यावर छान तळून घेणार आहोत। तर इथे मी 1 वाटी कांदे पोहे वापरले आहे। तुम्ही मक्याचा चिवडा असतो, म्हणजे मक्याचे जे पोहे असतात ते सुद्धा इथे वापरू शकता। ते सुद्धा अशा पद्धतीने तळून घेऊ शकता। तर हे आपण काढून घेऊया। हे लगेचच फुलतात, फारसा वेळ लागत नाही। तर तेल छान गरम करून घ्या, नाहीतर हे पोहे थोडेसे तेलकट होऊ शकतात। तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत भरपूर कढीपत्ता, तो सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा। भरपूर कढीपत्ता घाला, त्याने चव खूप छान येते। आता कढीपत्ता सुद्धा आपण काढून घेऊया। त्यानंतर हिरव्या मिरच्या आवडीनुसार घ्यायच्या आहे, ते सुद्धा आपण ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया। त्यातला ओलसरपणा आहे तो पूर्णपणे कमी झाला पाहिजे, नाहीतर तुमचा चिवडा हा मऊ पडू शकतो। म्हणून छान तळल्यानंतरच त्या बाहेर काढा, अशा पद्धतीने। त्यानंतर इथे मी घेतला आहे कांदे, तर 2 ते 3 कांदे मी अशा पद्धतीने कापून ते वाळवून घेतले आहे। तर तुम्ही बघू शकता याने खूप छान चव चिवड्याला येते। तर नक्की घरी ट्राय करून बघा। आणि हे आपण सुद्धा कांदासुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे। तर ब्राऊन होईपर्यंत आपण हा तळून घेऊया। खूप वेळ लागत नाही, खूप झटपट हा तळला जातो आणि तो आपण काढून घेऊया। 2 ते 3 कांदे वापरा, त्याने चव छान येते। आणि याच पद्धतीने आपण कांदा परतून घेतला आहे, तो सुद्धा आपण आता काढून घेऊया। त्यानंतर कढईमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे। तर इथे मी घेतलं आहे आमसुलं आणि ते थोडीशी वाळवून घ्यायची। एका आमसुलाचे तुम्ही 2 ते 4 तुकडे करून घेऊ शकता, पण मी असाच घेतला आहे।
आणि तो आपण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आमसूल टाकल्याने आपल्या चिवड्याला खूप छान चव येते. तर ही ट्रिक तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. या दिवाळीला तुमचा चिवडा हा खूप छान होईल. तर आमसूल जर तुम्हाला ओलसर वापरायचे असेल तर फक्त तेलामध्ये परतून घ्या आणि ते बाजूला काढून ठेवा आणि ते तेल फक्त तुम्हाला चिवड्यामध्ये वापरायचं आहे. जर ओलसर असलेला आमसूल तुम्ही चिवड्यामध्ये टाकला तर ते मऊ पडू शकतात, म्हणून हे छान वाळवून घ्या आणि अशा पद्धतीने तेलावर कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता तेलाचा कलर हा आपला खूप छान झाला आहे आणि याचा सुवाससुद्धा छान आमसुलासारखा येतो. जर हे तेल तुम्ही वापरलं तर याचं खूप छान चव आपल्या चिवड्याला येते. आता आपण हे काढून घेऊया. हे आमसुलं चिवड्यामध्ये खायलासुद्धा खूप भारी लागतात आणि जर तुम्हाला खायची नसेल तर तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. पण त्याबरोबर चुरून जर तुम्ही चिवड्यावर घेतली तर खूप छान चव आपल्या चिवड्याला येते. तर ते काढून घेऊया आणि ते पोह्यांवर आपण टाकून घ्यायचे आहे. आणि त्याच तेलामध्ये आपण टाकून घेणार आहोत थोडासा ठेचून घेतलेला लसूण. लसूण मी पूर्णपणे सोलून घेतलेला नाही आहे आणि तो ठेचून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे ब्राऊन करून घ्यायचा. तो सुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अजिबात ओलसर ठेवू नका, नाहीतर चिवडा हा मऊ पडेल. तो सुद्धा आपण काढून घेऊया. आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल वाढवलं आहे 2 चमचे आणि त्यामध्ये आपण टाकूया आपण बनवून घेतलेला मसाला. मसाला टाकल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा आणि या गरम तेलामध्येच तो परतून घ्यायचा आहे. खूप जास्त परतायचा नाही. कढईसुद्धा गरम असते आणि तेलसुद्धा गरम असतं, तेवढ्यातच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. सर्व साहित्य आपले तळून रेडी आहेत. आता आपण त्यामध्ये टाकूया आमचूर पावडर. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर सायट्रिक ॲसिड थोडीशी बारीक करून त्यामध्ये घालू शकता. त्यानंतर 2 चमचे आता आपण इथे टाकणार आहोत पिठी साखर. थोडेसे बेदाणे, तुम्ही काजू बदामसुद्धा परतवून घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊया आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकून घेऊया आपण बनवून घेतलेला मसाला. आता आपण तो छान मिक्स करून घ्या आणि थोडंसं वाटतंय की थंड झाला आहे तर हाताने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण हाताने सुद्धा मिक्स करून घेऊया. खूप चटपटीत असा हा आपला चिवडा तयार होतो. आपण बाजारचा मसाला न वापरता हा चिवडा बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हाताने छान मिक्स करा म्हणजे एकसारखा आपला चिवडा तयार होईल आणि खूप छान झाला आहे आणि त्यातली आमसुलं आहेत ती सुद्धा छान कुरकुरीत झाली आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खूप छान चटपटीत घरगुती मसाला वापरून आपला चिवडा रेडी झाला आहे. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.